Good morning. Now we will start. We already started unit number 1, digital communication system and coding methods. Okay. In previous lecture, we studied 1.1 point, that is nothing but elements of digital communication system, its block diagram, then explanation of each block and advantages, disadvantages of digital communication. Okay, we will revise it in today's lecture and then we will continue for next point. Okay. This is the block diagram of digital communication system. First source, then source encoder, channel encoder, modulator, then transmitter antenna, then channel, okay, then receiver antenna, detector, channel decoder, source decoder and destination. Okay, मग सेंडर मध्ये 5 ब्लॉक आहेत. सोर्सचं आपण एक्सप्लेनेशन बघितलं. सोर्स कंटेन्स द इन्फॉर्मेशन विच वी वॉन्ट टू ट्रान्समिट, ओके, फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. सोर्स म्हणजे काय की ज्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे. ओके, वी आर डीलिंग विथ डिजिटल कम्युनिकेशन, सो we assume that the source contains the digital information. ओके, या सोर्स मध्ये डिजिटल इन्फॉर्मेशन आहे असं आपण अज्युम केलंय. जर नसेल डिजिटल इन्फॉर्मेशन तर फर्स्ट जी अॅनालॉग इन्फॉर्मेशन आहे अवेलेबल, नॅचरली अवेलेबल असलेली, त्याचं कन्व्हर्जन डिजिटल मध्ये केलं जाईल. ओके, सो सोर्स कंटेन्स द डिजिटल डेटा, देन दिस डिजिटल डेटा इज अप्लाइड टू सोर्स एन्कोडर. सोर्स एन्कोडरचं वर्क काय आहे? टू रिप्रेझेंट द इन्फॉर्मेशन इन इफेक्टिव्ह मॅनर, ओके, इन स्मॉल अमाउंट ऑफ बिट्स. ओके, स्मॉल नंबर ऑफ बिट्स मध्ये डिजिटल डेटा रिप्रेझेंट करण्यासाठी आपण सोर्स एन्कोडर यूज करतोय. मग त्याचं मेन रिझन काय सोर्स एन्कोडिंग करण्याचं? टू रिड्यूस दी bandwidth requirement. Okay, then after that this encoded data, बोला, काय डाउट आहे का? Okay, this source encoded data is applied to channel encoder. Channel encoder is used to reduce the effect of channel noise. Okay, कारण आपण चॅनल एन्कोडिंग नंतर मॉड्युलेशन आणि मॉड्युलेशन परफॉर्म करून चॅनल थ्रू काय करतोय? सिग्नल ट्रान्समिट करतोय. चॅनल एन्कोडर इज युज्ड टू रिड्यूस द इफेक्ट ऑफ चॅनल नॉइज. म्हणजे चॅनल मध्ये जो काही नॉइज ऍड होतो तो त्या नॉइजचा इफेक्ट कमी करण्यासाठी आपण चॅनल एन्कोडिंग यूज करतो. मग चॅनल एन्कोडिंग मध्ये काय केलं जातं? तर असे काही रिडंडंट बीट ऍड केले जातात डेटामध्ये की ज्यामुळे एरर करेक्शन डिटेक्शन पॉसिबल होतं. रिडंडंट बीट मीन्स जे की इन्फॉर्मेशन कॅरी करत नाहीत आणि ज्यामध्ये इन्फॉर्मेशन नसते असे काही बीट, ओके, जे आपण ओरिजिनल इन्फॉर्मेशन मध्ये ऍड करतो. या प्रोसेसला म्हणायचं चॅनल एन्कोडिंग. ओके, मग चॅनल एन्कोडिंग केल्यामुळे काय होतं? जो काही नॉइज चॅनल मध्ये ऍड होतोय तो आपल्याला डिटेक्ट करता येतो ऍज वेल ऍज करेक्ट करता येतो. देन आफ्टर चॅनल एन्कोडिंग मॉड्युलेशन इज परफॉर्म्ड. हिअर डिजिटल कम्युनिकेशन
system we are going to study. So modulation process is nothing but a digital modulation process. Okay. Amplitude shift decaying, then frequency shift decaying and phase shift decaying. These are the digital modulation techniques. यामध्ये कुठलेही एक टाइपचं मॉड्युलेशन परफॉर्म केलं जाईल. आफ्टर दॅट this modulated signal is transmitted via transmitting antenna towards the channel. Okay. Channel is wired or wireless. Okay. Digital communication मध्ये जे काही चॅनल यूज करतो तो वायर्ड असेल किंवा वायरलेस असेल. जर वायरलेस कम्युनिकेशन चॅनल असेल तर ट्रान्समीटर हा ट्रान्समिटिंग अँटेना थ्रू डेटा ट्रान्समिट करेल टुवर्ड्स द रिसिव्हिंग अँटेना. ओके. And in the receiver, receiving antenna receives the information which is digital in nature. Okay. After that, detector or demodulator perform the digital demodulation. Okay. Suppose we have used ASK modulation, then at the receiver we have to use ASK demodulator. Okay. म्हणजे ज्या टाईपची मॉड्युलेशन टेक्निक आपण ट्रान्समीटरला यूज केली त्याच टाईपची डिमॉड्युलेशन टेक्निक रिसिव्हर साइडला यूज करावी लागेल. देन चॅनल डिकोडर चॅनल एन्कोडरच्या अपोजिट ऑपरेशन परफॉर्म करेल. म्हणजेच जे आपण रिडंडंट बीट ऍड केले होते डेटामध्ये ते रिडंडंट बीट रिमूव्ह केले जातील इन द चॅनल डिकोडिंग प्रोसेस. देन आफ्टर दॅट सोर्स डिकोडिंग इज डन. इन द सोर्स डिकोडिंग मध्ये पण आपण काय केलं होतं की इफेक्टिव्हली इन्फॉर्मेशन रिप्रेझेंट केली होती. म्हणजे सपोज 2 नंबर ऑफ बीट मध्ये जर इन्फॉर्मेशन रिप्रेझेंट करता येत असेल आणि डेटा 4 बीटचा असेल तर ते 2 बीट काढून टाकले जातात आणि 2च बीट मध्ये इन्फॉर्मेशन रिप्रेझेंट केली जाते. ओके. मग हे काही 2 बीट होते जे काढून टाकले होते ते सोर्स डिकोडिंग प्रोसेस मध्ये ऍड केले जातात. म्हणजेच जी काही ओरिजिनल इन्फॉर्मेशन सोर्स मध्ये होती जी ट्रान्समिट करत होतो आपण तीच इन्फॉर्मेशन डेस्टिनेशनला भेटायला पाहिजे. ओके. म्हणून सोर्स डिकोडिंग प्रोसेस नंतर जी काही इन्फॉर्मेशन रिट्राईव्ह होते आणि डेस्टिनेशनला दिली जाते ती ओरिजिनल फॉर्म मध्ये रिजनरेट केली जाते रिसिव्हर साइडला. ओके. दिस इज द डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीम. ओके. हे आपण प्रिव्हियस लेक्चर मध्ये बघितलं होतं. देन वी स्टडीड advantages and disadvantages of digital communication. Okay. Advantages काय सांगता येतील? It is simple and cheaper. Okay, because ICs are used for manufacturing of transmitters and receiver circuits. Okay. IC यूज केल्यामुळे साइज स्मॉल होईल, सर्किट सिंपल होईल and cheaper होईल. Okay. Then digital communication system provide more privacy and security. कसं सांगता येईल प्रायव्हसी अँड सिक्युरिटी? कारण डिजिटल इन्फॉर्मेशन आहे. डिजिटल इन्फॉर्मेशन असल्यामुळे जी काही इन्फॉर्मेशन आहे ती 0 आणि 1च्या फॉर्म मध्ये असेल. ओके. आणि डिजिटल कम्युनिकेशन मध्ये एरर डिटेक्शन अँड एरर करेक्शन पॉसिबल आहे. ओके. म्हणजे एरर डिटेक्ट करता येतो जर ऍड झाला आणि तो डिटेक्टेड एरर रिमूव्ह आउट करता येतो ओरिजिनल इन्फॉर्मेशन मधून. ऍज वेल ऍज जे काही डिजिटल डेटा आहे त्यामध्ये असे काही रिडंडंट बीट ऍड केले जातात की ज्यामुळे ओरिजिनल इन्फॉर्मेशन काय आहे हे कुठल्याही अननोन रिसिव्हरला समजत नाही. म्हणजे एखादा हॅकर असेल आणि तो इन्फॉर्मेशन म्हणजे इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचा ट्राय करेल. ओके. तर हा अननोन रिसिव्हर झाला हॅकर्सचा. ओके. मग त्या हॅकर्सचा अननोन रिसिव्हर आपली जी इन्फॉर्मेशन आहे तो रिट्राईव्ह करू शकतो. बट त्यामध्ये कुठले बीट ऍड केलेत, रिडंडंट बीट कुठले आहेत, चॅनल डिकोडिंग एन्कोडिंग करताना कुठले बीट ऍड केले ते त्याला समजू शकत नाही कुठल्या प्रोसेसने ऍड केलेत. सो जरी इन्फॉर्मेशन त्याने रिट्राईव्ह केली तरी सुद्धा ओरिजिनल इन्फॉर्मेशन काय आहे हे त्यांना समजू शकत नाही. सो इट प्रोव्हाइड्स मोर प्रायव्हसी अँड सेक्युरिटी. Then data correction, error detection and error correction is possible. Okay. Then next advantage is flexible hardware implementation. If hardware will change, we can change the programming language. Okay. Flexible hardware implementation आहे. जे आपण हार्डवेअर इम्प्लिमेंट करतोय मीन्स ट्रान्समीटर, रिसिव्हर सर्किट्स जे आपण इम्प्लिमेंट करतोय ते फ्लेक्झिबल आहे. ओके. जसं आपण हार्डवेअर चेंज करू तशी प्रोग्रामिंग लँग्वेज पण चेंज करावी लागेल. ओके.
Then next advantage, easier and sufficient multiplexing. Okay, multiplexing means number of channels transmitted via a single communication channel. Okay, एका communication channel मधून मल्टिपल सिग्नल्स ट्रान्समिट करता येतात. या प्रोसेसला म्हणायचे मल्टिप्लेक्सिंग. ओके, सपोज 10 युजर्स आहेत. ओके, 10 युजर्स, फॉर एक्झाम्पल टेलिफोन युजर्स घ्या. ओके, 10 टेलिफोन युजर्स हे सिंगल कम्युनिकेशन चॅनल थ्रू ट्रान्समीटरला कनेक्टेड असतील. दिस इज अ मल्टिप्लेक्सिंग प्रोसेस. मग ही मल्टिप्लेक्सिंग प्रोसेस डिजिटल कम्युनिकेशन मध्ये पॉसिबल आहे. ओके, नॉट इन अॅनालॉग कम्युनिकेशन. So this is the advantages of digital communication system. Then we studied disadvantages of digital communication system. What are the disadvantages? High power consumption. Okay, high power consumption due to multiple stages and complex circuit. Okay, आपण डिजिटल कम्युनिकेशन मध्ये सोर्स एन्कोडिंग परफॉर्म करतोय, चॅनल एन्कोडिंग करतोय, त्यानंतर मॉड्युलेशन, ट्रान्समिशन. ओके, मग ट्रान्समीटर मध्ये एम्प्लिफिकेशन होतं, नॉइज रिमूव्हल होतो, इट्सेट्रा. असे मल्टिपल स्टेजेस आहेत कम्युनिकेशन मध्ये. सो the transmitters and receivers requires high power. Okay, this is the drawback of digital communication. Then bandwidth per channel is very high. Bandwidth requirement सुद्धा high आहे. Then synchronization is compulsory. If we don't synchronize data, so there will be many errors in the information. ओके, प्रिव्हियस लेक्चर मध्ये सांगितले मी तुम्हाला, सिंक्रोनायझेशन मीन्स जे ट्रान्समीटर आणि रिसिव्हर्स आहेत हे दोन्ही सेम क्लॉक वरती सेम स्पीडने ऑपरेट व्हायला पाहिजेत. म्हणजे जर ट्रान्समीटर ज्या स्पीडने डेटा ट्रान्समिट करतोय त्याच स्पीडने रिसिव्हरने डेटा रिसिव्ह करायला पाहिजे. म्हणजे दोन्ही सिंक्रोनाइज असायला पाहिजे, सेम क्लॉक पल्स वरती ऑपरेट होणारे डिव्हाइसेस असायला पाहिजे, तर डेटा हा करेक्ट वेने ट्रान्समिट केला जातो, रिसिव्ह केला जातो. अदरवाइज there will be many errors in the information. Okay, these are the disadvantages of digital communication. This is all about 1.1. Okay, then we are going to start 1.2, communication channel characteristics. What is communication channel? Communication channel means what? सांगू शकते कोण? What is communication channel? Channel is nothing but medium. Okay, over which we can transmit the data from transmitter to receiver. Okay, channel means it is a medium. Channel हे काय आहे? It is a transmission medium to transport data from one or several senders or transmitters to one or several receivers. Okay, म्हणजे आपण बघितलं की जेव्हा आपण मोबाईल कम्युनिकेशन परफॉर्म करतो, वन मोबाईल टू अनदर मोबाईल. ओके, ह्यामध्ये मीडियम काय आहे की ज्या मीडियम मधून आपण डेटा ट्रान्समिट करतोय तर एअर मीडियम आहे. ओके, म्हणजेच channel is nothing but a transmission medium over which we can transmit the data from senders to receivers. Okay, a variety of communication channels are used in data communication or digital communication. Digital communication मध्ये a wide variety of communication channels आहेत. ओके, मग हे जे चॅनल्स आहेत हे मेन टू ग्रुप्स मध्ये डिवाइड केले. फर्स्ट म्हणजे वायर्ड और वायर लाईन, सेकंड वायरलेस. कम्युनिकेशन चॅनल दोन टाईपचे आहेत, वायर्ड आणि वायरलेस. वायर्ड मध्ये कुठले कुठले मीडियम्स असतील? कॉपर वायर, कॉपर वायर मध्ये ट्विस्टेड पेअर, कोएक्साइल केबल अँड ऑप्टिकल फायबर्स. ओके, आणि वायरलेस कम्युनिकेशन रेडिओ वेव्स, मायक्रोवेव्स अँड इन्फ्रारेड वेव्स. आपण जे पीईसी मध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम स्टडी केलं होतं त्यामध्ये होतं बघा, रेडिओ वेव्सची रेंज होती, मायक्रोवेव्स, इन्फ्रारेड वेव्स. ह्या ज्या वेव्स आहेत ऍज अन अ मीडियम म्हणून यूज केल्या जातात. ओके, वायरलेस कम्युनिकेशन मध्ये. आणि वायर्ड चॅनल म्हणजे वायर्ड चॅनल कुठले कुठले आहेत? कॉपर वायर्स. ओके, यामध्ये ट्विस्टेड पेअर, कोएक्साइल केबल त्याचे टाईप आहेत कॉपर वायर्सचे. आणि ऑप्टिकल फायबर. आता ऑप्टिकल फायबर तुम्ही स्टडी केला असेल. ऑप्टिकल फायबर मध्ये जी इन्फॉर्मेशन आहे ती लाईटच्या फॉर्म मध्ये पाठवली जाते. म्हणजे ऑप्टिकल फायबर केबल मध्ये ग्लास हा कंडक्टर असतो. ओके,
कंडक्टर मीन्स ग्लास, ग्लासचं मेन कोअर असतो त्या केबलमध्ये आणि त्या कोअर मधून डेटा ट्रान्समिट केला जातो, म्हणजे लाईटच्या फॉर्म मध्ये डेटा ट्रान्समिट केला जातो आणि मग रिफ्रॅक्शन होत ती जी इन्फॉर्मेशन आहे ती वन प्लेस टू अनदर प्लेस पाठवली जाते. सध्या ऑप्टिकल फायबर केबल यूज केली जाते. ओके, जर वायर्ड कम्युनिकेशन असेल तर तुम्ही पाहिलं असेल रोडच्या साइडने OFC असा एक हे असतो, नोटेशन असतं बघा. OFC मीन्स ऑप्टिकल फायबर केबल, म्हणजे तिथून ऑप्टिकल फायबर केबल गेलेली आहे. फॉर एक्झाम्पल कशाची असेल, सपोज आयडिया, एअरटेल्स असतील, टॉवर टू टॉवर कनेक्शन करण्यासाठी ऑप्टिकल फायबर केबल यूज केली जाते. ओके, ऑप्टिकल फायबर केबलचे भरपूर ऍडव्हान्टेजेस आहेत. ड्रॉबॅक एक आहे, ती खूप कॉस्टली आहे. ओके, एका ऑप्टिकल फायबर केबल मधून थाउजंड्स ऑफ म्हणजे लिंक्स कनेक्टेड असतात. ओके, म्हणजे जे टॉवर टू टॉवर कनेक्शन केलेलं असतं, तुमचे ग्रामपंचायत जोडणी प्रकल्प चालू आहे, जर तुम्ही पाहिलं असेल तर ऑप्टिकल फायबर केबल थ्रू डिफरंट विलेजेस कनेक्ट केलेले आहेत. सध्या रोडच्या साइडने जे ऑरेंज कलर असेल किंवा ब्ल्यू कलरचे जे पाईप्स दिसतात त्यामधून ऑप्टिकल फायबर केबल ब्लो केलेले आहे. ओके, दिस इज द ऑप्टिकल फायबर केबल. देन these are the two types of channel, wired channel and wireless channel. ओके, मग दोन्ही पण कम्युनिकेशन मीडियम सध्या यूज मध्ये आहे. मी सांगितलं तुम्हाला की टॉवर टू टॉवर कनेक्शन करायचं असेल तर ऑप्टिकल फायबर केबल यूज केली आहे, म्हणजे वायर्ड कम्युनिकेशन आहे. मग टॉवर टू मोबाईल कनेक्टिव्हिटी कशाने कनेक्ट आहे, तर वायर्ड मीडियमने कनेक्ट आहे. मायक्रोवेव्ह, इन्फ्रारेड वेव्स किंवा रेडिओ वेव्स, ह्या तिन्ही वेव्स मधला कुठल्याही वेव्स या डेटा ट्रान्समिशन साठी यूज केलेल्या जातात. ओके, मग इन्फ्रारेड वेव्स ह्या मिलिटरी ऍप्लिकेशन साठी यूज केल्या जातात. स्पेसिफिक ऍप्लिकेशन साठी स्पेसिफिक बँड हा रिझर्व केलाय. ओके, ऑलरेडी तुम्ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये बघितलं की टीव्ही कम्युनिकेशन साठी, टीव्ही चॅनल्स ट्रान्समिशन साठी वेगळा, ऑडिओ वेव्हच्या ट्रान्समिशन साठी वेगळा स्पेक्ट्रम यूज केलाय. ओके, अशा टाइपने रेडिओ वेव्स, मायक्रोवेव्स, इन्फ्रारेड वेव्स या वायरलेस कम्युनिकेशन साठी यूज केला जातो. ओके, दिस इज द कम्युनिकेशन चॅनल. मग आपल्याला काय स्टडी करायचंय, कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स. तुम्हाला क्वेश्चन येतो, डिफाईन कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स और डिफाईन ज्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ज्या आपण नेक्स्ट स्टडी करणार आहोत. फर्स्ट बिट रेट आहे, देन बॉड रेट आहे, चॅनल कॅपॅसिटी, बँडविड्थ, याचे डेफिनेशन तुम्हाला एक एक मार्कला विचारले जातील. 4 मार्कचा क्वेश्चन असेल, डिफाईन द फॉलोइंग टर्म्स, त्यामध्ये बिट रेट, बॉड रेट, बँडविड्थ, रिपीटर डिस्टन्स किंवा चॅनल कॅपॅसिटी, हे जे चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या डिफाईन कराव्या लागतील तुम्हाला. 4 मार्क्ससाठी 4 डेफिनेशन्स असतील. ओके, कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स. आता कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स ह्या कुठल्या चॅनलच्या असतील, तर आपण स्टडी करतोय डिजिटल कम्युनिकेशन. ओके, डिजिटल कम्युनिकेशन स्टडी करतोय म्हणजेच आपण डेटा कुठल्या वेने ट्रान्समिट करतोय, तर डिजिटल फॉर्म मध्ये ट्रान्समिट करतोय. ओके, म्हणजे 0110च्या फॉर्म मध्ये, लॉजिक 1 लॉजिक 0च्या फॉर्म मध्ये. मग त्याच्या रिलेटेड ज्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आपल्याला स्टडी करायचे. फर्स्ट आहे बिट रेट. ओके, तर व्हॉट इज बिट रेट? बिट रेट म्हणजे काय? बिट म्हणजे काय समजतंय का तुम्हाला? बिट आणि बाईट मधला डिफरन्स माहितीये का? आता सपोज हा डेटा आहे 10101111, किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8. ओके, हा जो डेटा आहे हा 8 बीट डेटा आहे. ओके, ह्यातला हा एक डिजिट आहे तो बीट. ओके, एका डिजिटला आपण म्हणतो बीट, आणि असे 8 नंबर ऑफ बीट्सचा आपण होतो एक बाईट. ओके, याला काय म्हणायचं? बाईट. 8 नंबर ऑफ बीट्स इज इक्वल टू 1 बाईट. मग आपल्याला स्टडी करायचंय बीट रेट. आता बीट रेट म्हणजे काय? त्यातला हा जो बीट आहे, पर सेकंड असे किती बीट ट्रान्समिट होतात, म्हणजेच बीट रेट. ओके, एका सेकंदामध्ये असे किती नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिट होतात, या कॉन्सेप्टला म्हणायचे बीट रेट, नंबर ऑफ बीट्स पर सेकंड. ओके, the speed of the data is expressed in beats per second. Okay, bit rate means number of beats transmitted per second. एका सेकंदामध्ये असे किती नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिट केले जातात चॅनल मधून, तो
म्हणजे बिट रेट इज एक्सप्रेस्ड इन बीट्स पर सेकंड और बीपीएस. ओके, बिट रेट हा बीट्स पर सेकंड, त्याचे युनिट लक्षात ठेवायचे, बीट्स पर सेकंड ने रिप्रेझेंट केला जातो. अँड इट इज डिफाइंड ॲज नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिटेड पर सेकंड वाया अ कम्युनिकेशन चॅनल. कम्युनिकेशन चॅनल मधून किती नंबर ऑफ बीट्स हे पर सेकंडला ट्रान्समिट केले जातात ते म्हणजेच बिट रेट. ओके, इट इज रिप्रेझेंटेड बाय आर. आर ने रिप्रेझेंट केलं जातं बिट रेट. ओके, मग त्याचा फॉर्म्युला काय आहे, बिट रेट कसा कॅल्क्युलेट केला जातो. बिट रेट म्हणजे सपोज हा 1 आहे, या 1 ला ट्रान्समिट होण्यासाठी जो टाइम लागतो त्याला म्हणायचे बीट ड्युरेशन. ओके, टीबी. तो कशाने कॅल्क्युलेट केला जातो, टीबी ने, कॅपिटल बी. मग हा जो रेट आहे बीट्स पर सेकंड. ओके, मग हा जो टाइम ड्युरेशन, ह्या एक बीटला सपोज एवढा टाइम ड्युरेशन लागतोय, हा असेल 0.1 सेकंड और मिली सेकंड. मग हा झाला टीबी, ड्युरेशन ऑफ द बीट, त्या बीटचा ड्युरेशन. ओके, मग बिट रेट कसा कॅल्क्युलेट केला जातो, आर इज इक्वल टू 1/TB. ओके, जेवढा टीबी आपण इन्क्रीज करू तेवढा रेट कमी असेल. ओके, आणि जेवढा टीबी आपण रिड्यूस करू तेवढा बिट रेट हा जास्त असेल. ओके, म्हणजे ह्या बीटचा ड्युरेशन कमी ठेवायचा, म्हणजेच बिट रेट इन्क्रीज होईल. समजतं, बीटचा ड्युरेशन कमी असेल तर बिट रेट जास्त असेल, मॅक्झिमम असेल. इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू दी बीट ड्युरेशन. समजलं, बिट रेट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू दी बीट ड्युरेशन. समजलं बिट रेट म्हणजे काय. सपोज हा डेटा आहे 10110101. ओके, या डेटामध्ये या प्रत्येक बीटला पर सेकंड किती बीट ट्रान्समिट होतात, सपोज 10 बीट ट्रान्समिट होतात पर सेकंडला, तर त्याचा बिट रेट किती झाला, 10 बीट्स पर सेकंड. म्हणजे एका सेकंडला 10 बीट्स ट्रान्समिट होतात, हा त्या चॅनेलचा झाला बिट रेट. ओके, देन नेक्स्ट channel characteristics is a baud rate. What is baud rate? Baud rate is nothing but a number of symbols per second. Okay, number of signals or symbols per second. Bit rate आणि baud rate मध्ये काय डिफरन्स आहे. Bit rate means number of bits transmitted per second and baud rate is nothing but number of symbols per second. Okay, सिम्बॉल्स म्हणजे काय, सपोज ही साइन वेव्ह आहे. ओके, साइन वेव्हचा हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्ही मिळून झाला एक सिम्बॉल. ओके, तर डिजिटल सिग्नल मध्ये हा लॉजिक 1 आणि हा लॉजिक 0 हे दोन्ही मिळून झाला एक सिम्बॉल. ओके, असं सिम्बॉल्स, नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड म्हणजेच बॉड रेट. समजते, तुम्हाला डिफरन्स विचारला जाईल, एक्सटर्नल ओरल असेल किंवा एक्सटर्नल प्रॅक्टिकल असेल तेव्हा विचारला जाईल की व्हॉट इज डिफरन्स बिटवीन बिट रेट अँड बॉड रेट. तर बिट रेट इज नथिंग बट नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिटेड पर सेकंड and baud rate is nothing but number of symbols transmitted in 1 second. ओके, मग याचं युनिट काय सांगता येईल baud rate चं, सिम्बॉल्स पर सेकंड असं त्याचं युनिट आहे baud rate चं. आणि baud rate हा बिट रेट पेक्षा जास्त असतो. ओके, this is nothing but bit rate and baud rate. These are the two main communication channel characteristics in digital communication. Okay, then third is channel capacity. आता चॅनलची कॅपॅसिटी कशी कॅल्क्युलेट करायची, व्हॉट इज चॅनल कॅपॅसिटी. चॅनल कॅपॅसिटी म्हणजे काय, नावावरून समजेल तुम्हाला. व्हॉट इज द कॅपॅसिटी ऑफ चॅनल, की त्या चॅनल मधून मॅक्झिमम किती इन्फॉर्मेशन ऍट अ टाइम आपण ट्रान्समिट करू शकतो without any losses is nothing but channel capacity. Okay, a maximum possible bit rate channel can support without any losses is nothing but channel capacity. Channel capacity म्हणजे काय, की without any losses a maximum possible bit rate a channel can support. Okay, की कुठलेही लॉसेस न होता तो चॅनल एका सेकंदामध्ये किती बिट ट्रान्समिट करतो, त्याचा बिट रेट काय आहे. दिस इज नथिंग बट अ चॅनल कॅपॅसिटी. ओके, देन नेक्स्ट बँडविड्थ. ओके,
नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज नथिंग बट अ बँडविड्थ. आता बँडविड्थ तुम्ही स्टडी केलाय. व्हॉट इज बँडविड्थ? बँडविड्थ आपण प्रिन्सिपल्स ऑफ इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन मध्ये स्टडी केलाय. ओके. इट इज डिफरन्स बिटवीन, हा बोला, सांगा कोणाला येत आहे. high frequency to नो, इट इज डिफरन्स बिटवीन F2 minus. F2 minus F1. F2 is nothing but higher frequency and F1 is nothing but lower frequency. हायर फ्रिक्वेन्सी आणि लोअर फ्रिक्वेन्सी मधला डिफरन्स म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, बँडविड्थ. ऍक्च्युअली बँडविड्थ म्हणजे काय? इट इज अ रेंज ऑफ फ्रिक्वेन्सी ओव्हर विच वी कॅन ट्रान्समिट द इन्फॉर्मेशन. ही एक काय आहे? फ्रिक्वेन्सी रेंज आहे की ज्यामधून काय करतोय आपण, इन्फॉर्मेशन ट्रान्समिट करतोय. त्या फ्रिक्वेन्सी रेंजला बँडविड्थ असं म्हटलं जातं. मग मॅथेमॅटिकली जर डेफिनेशन सांगायची झाली, bandwidth is defined as the difference between upper and lower frequency, means higher frequency and lower frequency. F2 minus F1 or Fu minus Fl. ओके, काही म्हणू शकता तुम्ही. F2 means higher frequency किंवा Fu means upper frequency. दोन्हीपैकी कुठलंही नेम घेतलं तरी चालू शकतं. ओके, मी इथं काय डिफाईन केलंय? Bandwidth is defined as it is a difference between upper frequency and लोअर फ्रिक्वेन्सी. मग आपण एक्झाम्पल घेतलं होतं, जर ऑडिओ फ्रिक्वेन्सी रेंज असेल तर त्याची बँडविड्थ आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. म्हणजे जर 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स ही ऑडिओ फ्रिक्वेन्सी रेंज आहे. ओके, मग ऑडिओ फ्रिक्वेन्सी रेंजची आपल्याला जर बँडविड्थ कॅल्क्युलेट करायची असेल तर अप्पर फ्रिक्वेन्सी मायनस लोअर फ्रिक्वेन्सी, 20 किलो हर्ट्स मायनस 20 हर्ट्स, जे काय आन्सर येईल ती झाली आपली बँडविड्थ. आणि त्या फ्रिक्वेन्सी रेंज मधून ऑडिओ सिग्नल्स तेवढ्या फ्रिक्वेन्सी मधून पाठवले जातात. ओके, दिस इज बँडविड्थ. बँडविड्थ ही कॉन्सेप्ट तुम्हाला म्हणजे ओरलला पण विचारली जाऊ शकते, एक्झामला पण विचारली जाऊ शकते आणि इम्पॉर्टंट आहे. ऍज अन इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, ENTC इंजिनियर, तुम्हाला बँडविड्थ हा कॉन्सेप्ट माहित असायला पाहिजे. ओके, बँडविड्थ इज मेजर्ड इन हर्ट्स. ओके, म्हणजे बँडविड्थचं युनिट काय आहे? हर्ट्स. फ्रिक्वेन्सी आहे ही, सो इट इज मेजर्ड इन हर्ट्स. ओके, जर तुम्हाला फ्रिक्वेन्सी रेंज दिली तर त्याची बँडविड्थ कॅल्क्युलेट करता यायला पाहिजे. ओके, ऑडिओ फ्रिक्वेन्सी जसं व्हॉइस सिग्नलची आपण बँडविड्थ कॅल्क्युलेट केली तशीच तुम्हाला अनदर फ्रिक्वेन्सी रेंज दिली जाईल आणि त्यातून तुम्हाला बँडविड्थ कॅल्क्युलेट करता यायला पाहिजे. म्हणजेच काय करता यायला पाहिजे? हायर फ्रिक्वेन्सी मायनस लोअर फ्रिक्वेन्सी आणि जे काय आन्सर येईल ती असेल तुमची बँडविड्थ. ओके, दिस इज द डायग्राम ऑफ बँडविड्थ. ओके, यामध्ये दाखवलंय या डायग्राम मध्ये, दिस इज अप्पर फ्रिक्वेन्सी अँड दिस इज लोअर फ्रिक्वेन्सी, मीन्स F2. दिस इज F2 अँड दिस इज F1. ओके, काही नावं देऊ शकता, फक्त अप्पर अँड लोअर फ्रिक्वेन्सी. ओके, मग अप्पर फ्रिक्वेन्सी म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी, हायर फ्रिक्वेन्सी FH आहे. ओके, मग ती सपोज 20 किलो हर्ट्स आहे आणि FL 20 हर्ट्स आहे. तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे बँडविड्थ. बँडविड्थ म्हणजे ह्या दोन्ही मधलं जे काही फ्रिक्वेन्सी आहे, फ्रिक्वेन्सी बँड आहे तो. मग तो काय असेल? तर हे 20 किलो हर्ट्स मायनस 20 हर्ट्स इज नथिंग बट अ बँडविड्थ. मग या फ्रिक्वेन्सी मधून, सॉरी, या रेंज मधून अप्पर टू लोअर फ्रिक्वेन्सी या रेंज मधून आपण डेटा ट्रान्समिट करू शकतो. इट इज अ रेंज ऑफ फ्रिक्वेन्सी ओव्हर विच वी कॅन ट्रान्समिट दी डेटा. ओके, मग असा स्पेसिफिक बँड हा स्पेसिफिक ऍप्लिकेशन साठी यूज केलेला असतो. ओके, सेपरेट स्पेक्ट्रम हा सेपरेट ऍप्लिकेशन साठी डिझर्व केलाय ऑलरेडी. जे काही कम्युनिकेशन रिगार्डिंग एजन्सीज आहेत, कम्युनिकेशन रिगार्डिंग जे काही ग्रुप्स आहेत, त्यांनी ऑलरेडी डिसाइड केलेत की ही फ्रिक्वेन्सी रेंज ही जी बँडविड्थ आहे ही व्हॉइस चॅनल साठी यूज करायची. ओके, टीव्ही चॅनल साठी वेगळी एक बँडविड्थ यूज करायची. कशासाठी हे असं डिफाईन केलंय की जेणेकरून सिग्नल मिक्सअप होणार नाही किंवा ओव्हरलॅपिंग होणार नाही. ओव्हरलॅपिंग झाल्यामुळे, सिग्नल मिक्सअप झाल्यामुळे ओरिजिनल सिग्नल लॉस होतात. ओके, सो डिफरंट स्पेक्ट्रम, डिफरंट बँडविड्थ ही डिफरंट ऍप्लिकेशन साठी ऑलरेडी डिझर्व केली आहे. ओके, दिस इज दी बँडविड्थ. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज अ रिपीटर डिस्टन्स. ओके, आता रिपीटर्स तुम्ही PEC मध्ये स्टडी केले नाही.
बिकॉज इट डील्स विथ द डिजिटल कम्युनिकेशन. डिजिटल कम्युनिकेशन मध्येच आपण रिपीटर हा कॉन्सेप्ट स्टडी करतोय. अॅनालॉग मध्ये आपण रिपीटर्स यूज करू शकत नाही. ओके, आता व्हॉट इज रिपीटर? अगोदर तुम्हाला रिपीटर म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल आणि मग व्हॉट इज रिपीटर डिस्टन्स. ओके, व्हॉट इज रिपीटर? तर रिपीटर हा असा एक डिव्हाइस आहे, तो काय करतो, ट्रान्समीटर कडून सिग्नल रिसीव्ह करतो आणि जेव्हा तो सिग्नल रिसीव्ह करतोय तेव्हा त्या सिग्नल मधून नॉइज रिमूव्ह करतो, सिग्नल अँप्लिफाय करतो आणि जसा ट्रान्समीटर कडे ओरिजिनल इन्फॉर्मेशन आहे त्याच टाईपचा डेटा रिपीटर तिथं रिजनरेट करतो. म्हणजे सपोज लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन आहे, ओके, अदर वर्ल्ड मध्ये, अदर कंट्री मध्ये कम्युनिकेशन परफॉर्म करायचंय, तर स्टेप बाय स्टेप रिपीटर्स इन्स्टॉल केलेले असतात डिफरंट डिस्टन्सला. ओके, मग या रिपीटर्सचं वर्क काय, की जो सिग्नल रिसीव्ह होतोय त्या सिग्नल मधून नॉइज रिमूव्ह करून टाकायचा, सिग्नल अँप्लिफाय करायचा, बूस्ट करायचा आणि तो सिग्नल जसा ट्रान्समीटर साईडला होता त्याच टाईपने तिथं रिजनरेट करायचा. परत तो नेक्स्ट रिपीटरला पाठवला जातो. तिथं परत जेव्हा मधल्या डिस्टन्स मध्ये जो काही नॉइज ऍड झालेला असेल किंवा तो सिग्नल बूस्ट करायचा असेल तर बूस्ट केला जातो. ओके, आणि परत तो नेक्स्ट रिपीटरला, म्हणजे जर डिस्टन्स खूपच लांब असेल तर असे मल्टिपल रिपीटर्स मध्ये असू शकतात. ओके, आणि मग हे रिपीटर्सचं वर्क काय, की लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन पॉसिबल करणं. Repeater is a device that receives a digital signal on an electromagnetic or optical transmission. म्हणजे repeaters हे optical fiber cables मध्ये, optical transmission मध्ये as well as wireless communication मध्ये सुद्धा यूज केलेले जातात. ओके, and it regenerate the signal along the next leg of the medium. In electronic media, repeaters overcome the attenuation caused by free space. फ्री स्पेस मुळे जे काही अटेन्युएशन झालंय, जो काही डेटा लॉस झालाय किंवा डेटामध्ये जो काही नॉइज ऍड झालाय तो नॉइज रिमूव्ह करणं हे रिपीटर्सचं वर्क आहे. रिपीटर्स नावच आहे त्याचं, रिपीटर्स रिजनरेट द इन्फॉर्मेशन ऍट दी एंड. ओके, जी काही इन्फॉर्मेशन आहे ट्रान्समीटर कडून आलेली, सेम लाईक ट्रान्समीटरला जी काही इन्फॉर्मेशन होती ती इन्फॉर्मेशन रिजनरेट केली जाते आणि लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन पॉसिबल केलं जातं. ओके, मग हा एक डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीमचा ऍडव्हान्टेज आहे. वी कॅन यूज रिपीटर्स इन दी डिजिटल कम्युनिकेशन अँड मेक पॉसिबल अ लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन. ओके, आणि जे दोन रिपीटर्स आहेत त्या दोन रिपीटर्सचं जे मॅक्झिमम डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सला म्हणायचं रिपीटर डिस्टन्स. डिस्टन्स बिटवीन टू रिपीटर्स इज नोन ॲज रिपीटर डिस्टन्स. डायग्राम मध्ये दाखवलं, ट्रान्समीटर, देन रिपीटर, देन रिसिव्हर. ओके, इथे एकच रिपीटर यूज केलाय, त्यामुळे ट्रान्समीटर आणि रिसिव्हर ह्या दोन्ही मधलं जे काही डिस्टन्स आहे दिस इज नथिंग बट अ रिपीटर डिस्टन्स. बट जेव्हा मल्टिपल रिपीटर्स असतील तेव्हा दोन रिपीटर्स मधलं जे काही मॅक्झिमम डिस्टन्स आहे दिस इज नथिंग बट अ रिपीटर डिस्टन्स. ओके, रिपीटर म्हणजे काय समजतंय, की जी काही इन्फॉर्मेशन ट्रान्समीटर कडून रिसीव्ह होतीये त्या इन्फॉर्मेशन मधून नॉइज रिमूव्ह करणं ऍज वेल ऍज जे काही अटेन्युएशन झालंय, जो काही सिग्नल लॉस झालाय तो रिकव्हर करणं आणि सिग्नल लेवल बूस्ट करणं हे रिपीटरचं वर्क आहे. जो काही इन्फॉर्मेशन, जी काही इन्फॉर्मेशन आहे ती लॉंग डिस्टन्सला सेंड करण्यासाठी डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीम मध्ये रिपीटर्स यूज केलेले असतात. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, ओरलला विचारलं जाऊ शकतं. एक्झाम मध्ये पण डिफाईन रिपीटर डिस्टन्स किंवा व्हॉट इज रिपीटर्स असा पण क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, दिस इज दी कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स, वन ऑफ दी कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक. ओके, देन these are the communication channel characteristics: bit rate, then baud rate, then channel capacity, bandwidth, and repeater distance. Okay, then next point is nothing but applications of digital communication system. आपण स्टडी केलं ऍडव्हान्टेजेस, डिसएडव्हान्टेजेस, देन एरर डिटेक्शन करेक्शन पॉसिबल आहे, हाय सिक्युरिटी प्रोव्हाइड करतोय, हाय प्रायव्हसी प्रोव्हाइड करतोय. ओके, मग ऍप्लिकेशन्स काय आहेत डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीमचे, कुठे कुठे डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीम यूज केली जाते. फर्स्ट ऍप्लिकेशन, इट इज युज्ड इन मिलिटरी ऍप्लिकेशन्स. ओके, मग आपण स्टडी केलं की डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीम काय करते,
It provides high security and privacy as well as error correction detection possible होते. So digital communication is used in military applications. Okay, for secure communication and missile guidance. मिसाईल गायडन्स सिस्टीम मध्ये सेक्युअर कम्युनिकेशन परफॉर्म करायचं असेल तर मिलिटरी ऍप्लिकेशन्स मध्ये डिजिटल कम्युनिकेशन यूज केलं जातं. ओके, देन सेकंड, इट इज युज्ड इन इमेज प्रोसेसिंग फॉर पॅटर्न रिकॉग्नायझेशन, रोबोटिक विजन्स अँड इमेज एनहान्समेंट. ओके, हे ऍडव्हान्स्ड ऍप्लिकेशन्स आहेत डिजिटल कम्युनिकेशनचे. हे पॅटर्न रिकॉग्निशन असेल, रोबोटिक विजन्स असेल, इमेज एनहान्समेंट करायचे असतील. ओके, म्हणजे इमेज प्रोसेसिंग, इमेज वरती प्रोसेस केली जाते. ओके, जे काही एनहान्समेंटची असेल किंवा पॅटर्न रिकॉग्निशनची असेल, या इमेज प्रोसेसिंग ऍप्लिकेशन्स मध्ये डिजिटल कम्युनिकेशन यूज केलं जातं. नेक्स्ट, इट इज युज्ड इन डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग. डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग मध्ये डिजिटल कम्युनिकेशन यूज केलं जातं. इट इज युज्ड इन टेलिफोनी फॉर टेक्स्ट मेसेजिंग. इट इज युज्ड इन स्पेस कम्युनिकेशन. ओके, इट इज युज्ड इन व्हिडिओ कॉम्प्रेशन, स्पीच प्रोसेसिंग. म्हणजे सध्या डिजिटल कम्युनिकेशन हे सगळीकडे यूज केले जातं. तुम्ही मोबाईल कम्युनिकेशन म्हणू शकता, मिलिटरी ऍप्लिकेशन्स म्हणू शकता. ओके, किंवा इमेज प्रोसेसिंग मध्ये ऍडव्हान्स्ड डिजिटल सिग्नल प्रोसेसर्स असतील, टेलिफोनी, टेक्स्ट मेसेजिंग, कम्प्युटर टू कम्प्युटर कम्युनिकेशन असेल, डेटा ट्रान्समिट करायचा असेल, ईमेलिंग असेल, डिफरंट ऑर्गनायझेशन मध्ये असेल, असे डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीमचे ऍप्लिकेशन सांगता येतील. हेच सांगावे असं काही नाही. आपण सध्या जे कम्युनिकेशन यूज करतो ते डिजिटल कम्युनिकेशन आहे. ओके, these are the applications of digital communication system. Then next, 1.2 आपला इथे संपतो. 1.2 मध्ये फक्त चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स अँड ऍप्लिकेशन्स ऑफ डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीम आहे. ओके, देन नेक्स्ट 1.3 कन्सेप्ट ऑफ एंट्रॉपी. ओके, वर्ड थोडासा नवीन आहे एंट्रॉपी, बट कॉन्सेप्ट सिम्पल आहे. ओके, एंट्रॉपी, एंट्रॉपी म्हणजे काय? ऍव्हरेज इन्फॉर्मेशन पर मेसेज. ओके, एक मेसेज आहे 8 बिटचा, 1010101110. किती झाले? 8 बिट. ओके, हा मेसेज आहे. या मेसेज मध्ये ऍव्हरेज इन्फॉर्मेशन किती आहे? ओके, या मेसेज मध्ये ऍव्हरेज इन्फॉर्मेशन किती आहे, म्हणजे यातले रिडंडंट बीट किती आहेत आणि इन्फॉर्मेशन किती आहे. ओके, सपोज 3 रिडंडंट बीट आहेत आणि राहिलेले जे बीट आहेत ते इन्फॉर्मेशन आहे. तर ऍव्हरेज इन्फॉर्मेशन पर मेसेज, दिस इज नथिंग बट अ एंट्रॉपी. एंट्रॉपीची डेफिनेशन काय? एंट्रॉपी कॅन बी डिफाइंड ऍज ऍव्हरेज इन्फॉर्मेशन पर मेसेज. एका मेसेज मध्ये पर मेसेज ऍव्हरेज इन्फॉर्मेशन किती आहे? दिस इज नथिंग बट अ एंट्रॉपी. एंट्रॉपी इज डिनोटेड बाय एच. एंट्रॉपी ही एच ने डिनोट केली जाते. अँड इट्स युनिट इज बीट्स पर मेसेज. याचं युनिट काय आहे? बीट्स पर मेसेज. एंट्रॉपी शुड बी as high as possible to maximum more information, to transfer more information. ओके, एंट्रॉपी किती असायला पाहिजे मग? एंट्रॉपी शुड बी हाय ॲज पॉसिबल. एंट्रॉपी जास्त असायला पाहिजे. ओके, सो वी कॅन ट्रान्समिट द मॅक्झिमम इन्फॉर्मेशन. एंट्रॉपी म्हणजे सांगितलं आपण ऍव्हरेज इन्फॉर्मेशन पर मेसेज. मग ही जी ऍव्हरेज इन्फॉर्मेशन पर मेसेज आहे ही जास्त असायला पाहिजे. म्हणजे हा जो आपण डेटा बघितला होता 8 बीटचा, या 8 बीटच्या डेटामध्ये जे काही इन्फॉर्मेशनचे बीट आहेत ते जास्त असायला पाहिजे, तरच आपण पर सेकंड जास्त इन्फॉर्मेशन ट्रान्समिट करू शकू. ओके, टू ट्रान्समिट मॅक्झिमम डेटा एंट्रॉपी शुड बी ॲज हाय ॲज पॉसिबल. ओके, म्हणजे एंट्रॉपी जर हाय असेल तर आपण इन्फॉर्मेशन जास्त ट्रान्समिट करू शकतो. समजते? व्हॉट इज एंट्रॉपी? Entropy is nothing but average information per message. It is denoted by H, and entropy should be high as possible to transmit the maximum information. Okay. यावरती क्वेश्चन येऊ शकतो. डिफाइन एंट्रॉपी. ओके, और स्टेट इट्स युनिट. त्याचं युनिट सांगा किंवा त्याची डेफिनेशन सांगा, असा तुम्हाला एक्झामला क्वेश्चन येऊ शकतो. ओके, सपोज दॅट
आता याचं युनिट काय आहे, सॉरी याचा फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे. सपोज दॅट अ ट्रान्समीटर इज ट्रान्समिटिंग m डिफरंट अँड इंडिपेंडेंट मेसेजेस. ओके, म्हणजे एक ट्रान्समीटर आहे आणि तो काय करतोय, m नंबर ऑफ इन्फॉर्मेशन ट्रान्समिट करतोय. मग m डिफरंट मेसेजेस असतील, m1 m2 m3 असे काय असतील, m नंबर ऑफ मेसेजेस, म्हणजे m1 m2 m3 m4 m5 अप टू mm. ओके, let their probabilities of occurrence be p1 p2 p3. मग हे मेसेजची ऑकरन्सची प्रोबॅबिलिटी काय आहे, p1 p2 p3 p4 अप टू pn, अप टू pk, सॉरी अप टू pk. ओके, ही त्यांची प्रोबॅबिलिटी आहे प्रत्येक मेसेजची, m1 ची p1, m2 ची p2, m3 ची p3. म्हणजे m1 m2 m3 हे मेसेज आहेत, p1 p2 p3 ह्या प्रोबॅबिलिटी आहेत त्या मेसेजच्या ऑकरन्सच्या. मग यावरून आपण एंट्रॉपी कशी कॅल्क्युलेट करू शकतो, एंट्रॉपी इज इक्वल टू समेशन k इज इक्वल टू 1 टू m. ओके, k इज इक्वल टू 1 टू m pk log टू 1 बाय pk. हा याचा फॉर्म्युला आहे एंट्रॉपीचा. एंट्रॉपी आपण h ने डिनोट करतोय. दिस इज दी एंट्रॉपी. ओके, यामध्ये समेशन k इज इक्वल टू 1 टू m. ओके, समेशनची व्हॅल्यू म्हणजे फॉर्म्युलामध्ये pk log टू 1 बाय pk ह्याची k ची जी व्हॅल्यू आहे ती 1 टू m व्हॅरी होतीये. ओके, pk log टू 1 बाय pk. दिस इज द फॉर्म्युला फॉर कॅल्क्युलेटिंग ऑफ एंट्रॉपी. ओके, मग यामध्ये आता p1 log टू 1 बाय p1 असं समेशन आपण तुम्हाला रिअरेंज करता येतं का, म्हणजेच जर सपोज k ची व्हॅल्यू दिली 5, k ची व्हॅल्यू दिली 5, म्हणजे 1 इज इक्वल k इज इक्वल टू 1 टू ह्या m ची व्हॅल्यू 5 दिली, सॉरी k ची नाही m ची व्हॅल्यू 5 दिली, तर काय करायचंय, p1 log टू 1 बाय p1. ओके, प्लस परत p2 log टू 1 बाय p2. असं कुठपर्यंत येईल, p5 log टू 1 बाय p5. जर m ची व्हॅल्यू 5 असेल, म्हणजे मेसेज जर 5 असतील तर अप टू 5 p5 पर्यंत हा समेशन रिअरेंज करता येईल. ओके, नेक्स्ट सपोज p1 एवढीच व्हॅल्यू आहे p1, तर कसं लिहिता येईल हे मॅथमॅटिकल इक्वेशन, h इज इक्वल टू, सपोज एकच मेसेज आहे, m ची व्हॅल्यू 1 आहे, तर कसं लिहिता येईल, p1 log टू 1 बाय p1. मग समजा p1 ची व्हॅल्यू दिली 0.1, तर मग इथं 0.1 व्हॅल्यू ठेवायची, इथं 0.1 व्हॅल्यू ठेवायची, आणि जे आन्सर येईल ती असेल तुमची एंट्रॉपी. ओके, आणि जर 2 मेसेज असतील आणि त्याच्या 2 प्रोबॅबिलिटी दिलेल्या असतील, तर p1 log टू 1 बाय p1 प्लस p2 log टू 1 बाय p2, आणि मग त्या दोन्ही प्रोबॅबिलिटी येतील त्यांची ऍडिशन करायची, आणि ती असेल तुमची एंट्रॉपी. यावरती आपल्याला न्यूमरिकल स्टडी करायचे. कॅल्क्युलेट एंट्रॉपी फॉर गिव्हन मेसेजेस अँड प्रोबॅबिलिटी. मेसेज दिलेले असतील, प्रोबॅबिलिटी दिलेले असतील, यावरून आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचे, एंट्रॉपी कॅल्क्युलेट करायचे. यावरती 4 मार्क्स साठी तुम्हाला न्यूमरिकल्स विचारले जातात. कॅल्क्युलेट दी एंट्रॉपी फॉर गिव्हन मेसेजेस अँड प्रोबॅबिलिटीज. प्रोबॅबिलिटी दिलेले असतात, मेसेज दिलेले असतात, आणि एंट्रॉपी कॅल्क्युलेट करायची. कशी कॅल्क्युलेट करायची हे आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये स्टडी करूया. ओके, या लेक्चरला फक्त एंट्रॉपीची डेफिनेशन आणि त्याचं फॉर्म्युला लक्षात ठेवायचं. h इज इक्वल टू समेशन k इज इक्वल टू 1 टू m pk, आणि हा log 2 आहे बरं का. log 2 मीन्स लॉगचा बेस 2 आहे, नॉट 10. कॅल्सी मध्ये लॉगचा बेस 2 घेऊनच सॉल्व्ह करायचं. ओके, एकदा रिवाइज करूयात आपण आजच्या लेक्चरला काय काय पाहिलं, आणि मग स्टॉप करूयात. In this lecture, we studied communication channel characteristics. First, we study what is communication channel. Okay, communication channel refers to the transmission medium. It is a medium over which we can transmit the data from transmitter to receiver. Okay, मग ते ट्रान्समिटर मल्टिपल्स असतील किंवा 1 असतील, रिसीव्हर सेव्हरल असतील, मल्टिपल असतील किंवा 1 असतील. But communication channel is nothing but a medium over which we can transmit the data from transmitter to receiver. Okay,
A wide variety of communication channels are used in data communication. असे नंबर ऑफ चॅनल्स आहेत, वायर्ड असतील किंवा वायरलेस असतील. वायर्ड चॅनल मध्ये कॉपर वायर, ऑप्टिकल फायबर केबल, परत कॉपर वायर मध्ये ट्विस्टेड पेअर, कोएक्साइल केबल एक्सेट्रा, दी वायर्ड कम्युनिकेशन चॅनल. ओके. अँड वायरलेस कम्युनिकेशन चॅनल मध्ये रेडिओ वेव्हज, मायक्रोवेव्हज, इन्फ्रारेड वेव्हज असे डिफरंट बँड हे डेटा ट्रान्समिशन साठी यूज केलेले असतात. ओके. अकॉर्डिंग टू चॅनल, communication is classified into two types: wired communication and wireless communication. Okay. Then communication channel characteristics. यामध्ये bitrate, baud rate, channel capacity, then bandwidth, and then repeater distance. ह्या communication channel characteristics आपण स्टडी केल्या. ओके. मग what is bitrate? Bitrate म्हणजे काय स्टडी केलं आपण? The bit rate is nothing but number of bits transmitted per second. Okay. Its unit is bits per second or BPS. मग तुम्ही पाहिलं असेल की बिट्स डेटा जो आहे तो कसा दिला जातो? 10 kbps, 10 gbps, 10 mbps. ओके. मग हे त्याचे युनिट आहेत की बीपीएस मीन्स बिट्स पर सेकंड, एमबीपीएस म्हणजे मेगाबिट पर सेकंड, देन जीबीपीएस मीन्स गिगाबिट्स पर सेकंड. ओके. असे त्याचे युनिट्स आहेत. मग बिटरेट युनिट काय? बीट्स पर सेकंड. ओके. मग बिटरेट कसा कॅल्क्युलेट केला जातो? बिटरेट इज इक्वल टू 1/TB. TB इज नथिंग बट अ बीट ड्युरेशन. ओके. बिटरेट इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू दी बीट ड्युरेशन. नेक्स्ट वी स्टडीड baud rate. What is baud rate? Baud rate is nothing but number of symbols per second. आता हा baud rate कसा ओरिजिनेट झाला? वर्ड baud rate कुठून आला हे दिलंय की बॉड हा वर्ड फ्रेंच इंजिनियर आहे इमाइल बॉडॉट. ओके. त्याने काय केलं? टेलिटाईप कोड इन्व्हेंट केलाय, 5 बिटचा कोड. यावरून या रेटला बॉड रेट असं नाव दिलंय. ओके. मग हा जो बॉड रेट आहे, बॉड रेट म्हणजेच नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड. ओके. बायनरी साठी बॉड रेट किती असेल? 2 बीट म्हणजेच 1 बॉड असेल. ओके. कारण डिजिटल मध्ये 0 आणि 1 हे दोन सिम्बॉल आपण एका सिम्बॉलने रिप्रेझेंट करतो, म्हणजे पॉझिटिव्ह हाफ सायकल, लॉजिक 1 आणि लॉजिक 0. दिस इज दी 1 सिम्बॉल. 2 बीटचा एक बॉड असेल, एक बॉड रेट असेल. ओके. बॉड रेट इज नथिंग बट नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड अँड इट्स युनिट इज नंबर ऑफ बीट्स पर सिम्बॉल. बीट्स पर सिम्बॉल हा त्याचा युनिट असेल. ओके. देन चॅनल कॅपॅसिटी. A maximum possible bit rate channel can support without any losses is nothing but channel capacity. Channel capacity म्हणजे काय? Number of bit transmitted per second without any losses. Without any losses, channel मधून जे maximum possible bit rate आपण transmit करतो, this is nothing but channel capacity. The next communication channel characteristics, bandwidth. Bandwidth is nothing but a difference between upper frequency and lower frequencies. Okay. Means FU minus FL. Okay. Upper frequency म्हणजे FU किंवा FH notation द्या त्याला किंवा F2 notation द्या. Okay. But concept same आहे. It is difference between upper frequency and lower frequency. Okay. FU minus FH. Okay. Then next repeater distance. First we will study what is repeater. Repeater म्हणजे काय? We already study केलं. What is repeater? It is a device. It is used in the digital communication. Okay, when we want to transmit the data over a long distance, then repeaters are used. Repeaters removes the noise from the signal and amplifies the signal. Okay, and due to repeaters, long distance communication make a possible. Okay. In electromagnetic म्हणजे wireless communication as well as optical fiber cable or OFC communication या दोन्ही मध्ये ही रिपीटर्स यूज केले जातात. ओके. रिपीटर्सचं वर्क काय? इट रिसीव्स द सिग्नल फ्रॉम द ट्रान्समीटर, removes the noise from it, amplifies the signal and boosts the signal level, okay, to adequate level. Repeaters are used to perform a long distance communication, and it is used in only a digital communication. Okay, digital communication मध्येच repeaters use केले जातात. Okay, then applications of digital communication.
What are the applications? Security आहे, privacy आहे, as well as डेटा डिजिटल बीट मध्ये ट्रान्समिट होतो. एरर करेक्शन डिटेक्शन पॉसिबल आहे. याच्या अकॉर्डिंगली ऍप्लिकेशन सांगायचे. इट इज युज्ड इन मिलिटरी ऍप्लिकेशन्स टू ट्रान्समिट द सेक्युअर डेटा. It is used in missile guidance, then image processing, digital signal processing, telegraphy, telephony, text messaging, video compression, speech processing, okay, etc. are the applications of digital communication system. Okay, then we studied concept of entropy. आपण फक्त डेफिनेशन आणि याचा फॉर्म्युला स्टडी केलाय. व्हॉट इज एंट्रॉपी? एंट्रॉपी म्हणजे काय? एंट्रॉपी इज नथिंग बट ऍव्हरेज इन्फॉर्मेशन पर मेसेज. एका मेसेज मध्ये किती इन्फॉर्मेशन आहे, ऍव्हरेज इन्फॉर्मेशन आहे, दिस इज नथिंग बट अ एंट्रॉपी. अँड एंट्रॉपी इज डिनोटेड बाय एच. एंट्रॉपी ही एच ने डिनोट केली जाते आणि याचं युनिट काय आहे? बीट्स पर मेसेज. ओके. Entropy should be high as possible to transmit the maximum information. Entropy high असायला पाहिजे maximum information transmission साठी. Okay. For example, suppose transmitter m different messages transmit करत असेल, म्हणजे m1, m2, m3 up to mm. Okay. And it probability of occurrence are p1, p2, p3, p4 up to pk. Okay. Then the entropy, how entropy is calculated? With the help of formula, H is equal to summation K is equal to 1 to m Pk log 2 1 by Pk. या फॉर्म्युलाने एंट्रॉपी कॅल्क्युलेट केली जाते. ओके, ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण एंट्रॉपी वरती जे काही न्यूमरिकल्स आहेत ते स्टडी करूयात. ओके, वी विल स्टॉप हियर. Attendance, please. Roll number 1, Present, ma'am. 2, Present, ma'am. 3, Present. 4, Present, ma'am. 5, Present. 6, Present, ma'am. 7, 8, Present. 9, Present, ma'am. 10, Present, ma'am. 11, Present, ma'am. 12. Roll number 12. 13, Present, ma'am. 14, 15, 16, Present. 17, Present, ma'am. 18, 19, Present, ma'am. 20, Present, ma'am. 21, Present, ma'am. 22, Present. 23, 23 present, ma'am. 24, Present, ma'am. 25, Present, ma'am. 26, Present, ma'am. 27, 28, 29, 30, Present, ma'am. 31, Present, ma'am. 32, Present, ma'am. 33, 34, Present, ma'am. 35, 36, Present, ma'am. 37, Present, ma'am. 38, Present, ma'am. 39, Present, ma'am. 40, 41, Present, ma'am. 42, 43, Present, ma'am. 44, Present, ma'am. 45, 46, Present, ma'am. 47, Present, ma'am. 48, Present, ma'am. 49, Present, ma'am. 50,
Present, ma'am. 51, Present, ma'am. 52, 53, Present, ma'am. 54, Present, ma'am. 55, Present. 56, 57, Present, ma'am. 58, 59, 60, Present. 61, Present, ma'am. 62, 63, Present, ma'am. 64, Present, ma'am. 65, Present, ma'am. 66, Present, ma'am. 67, Present, ma'am. 68, Present, ma'am. 69, Present. 70, 71, Present, ma'am. 72, Present, ma'am. 73, 74, Present, ma'am. 75, 76, Present. 77, Present, ma'am. 78, Present. 79, 80, 81. ओके वी विल स्टॉप हियर काय डाऊट असेल तर विचारू शकता नसेल तर लेफ्ट होऊ शकता Ma'am, 29 is present. 29 ओके 52 present, ma'am. ओके